नमस्कार. बेसिक टू ॲडव्हान्स या सिरीजमधली आजची आपली दुसरी व्हिडिओ आहे, ज्यात आपण ट्रेडिंगचे टाईप्स बघणार आहोत किंवा तुम्ही त्याला ट्रेडिंग स्टाईल्सही म्हणू शकता. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करण्याचे टाईप्स हे त्या ट्रेडला लागणाऱ्या कालावधी म्हणजेच टाईम पिरियडवर अवलंबून आहेत. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करण्याचे मुख्यतः 3 प्रकार आहेत. पहिलं म्हणजे इंट्राडे ट्रेडिंग, ज्याला आपण डे ट्रेडिंग असंही म्हणतो. या ट्रेडचा कालावधी हा काही तासांचा किंवा एका दिवसाचा असतो. म्हणजे आजच बाय किंवा सेल केलेला शेअर तुम्हाला आजच सेल किंवा बाय करायचा आहे. उदाहरणाने समजूयात. समजा तुम्ही XYZ कंपनीचा शेअर आज बाय केला, तर तो तुम्हाला आजच मार्केट क्लोज होताना सेल करावा लागेल. दुसरं म्हणजे पोझिशनल ट्रेडिंग. या ट्रेडचा कालावधी हा काही आठवडे किंवा महिने असू शकतो. म्हणजे आज बाय किंवा सेल केलेला शेअर तुम्ही आठवड्याने किंवा महिनाभराने सेल किंवा बाय करू शकता. उदाहरणार्थ समजा तुम्ही XYZ कंपनीचे शेअर्स आज बाय केले, तर तुम्ही ते आठवड्याने किंवा महिन्याने सेल करा. तिसरं म्हणजे इन्व्हेस्टिंग ट्रेडिंग. या ट्रेडचा कालावधी हा वर्षभराचा असतो. म्हणजे 3 ते 5 वर्ष किंवा त्याहूनही जास्त वर्ष तुम्ही तो शेअर होल्ड करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही XYZ कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून शेअर्स बाय केले आणि ते 3 वर्षांनी सेल करून प्रॉफिट केले. हे 3 मुख्य प्रकार तर झाले, पण त्याचबरोबर अजूनही काही ट्रेडिंग स्टाईल्स आहेत, जसे की BTST किंवा STBT, म्हणजेच बाय टुडे सेल टुमारो किंवा सेल टुडे बाय टुमारो. यात आज बाय केलेले शेअर्स तुम्ही दुसऱ्या दिवशी सेल करू शकता. दुसरं म्हणजे स्कॅल्पिंग, जी शॉर्ट टाईम ट्रेडिंग मेथड आहे, ज्यात मार्केटमध्ये होणाऱ्या छोट्या मुवमेंट्सचा फायदा घेऊन ट्रेड केला जातं. याचा कालावधी काही सेकंद किंवा मिनिटं असू शकतो. तर या काही ट्रेडिंग पद्धती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या. पण तुम्ही कोणतीही ट्रेडिंग स्टाईल वापरत असाल तरी जी कंपनी निवडत आहात ती कंपनी त्या फंडामेंटल्स आणि टेक्निकल ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. जसं की कंपनीचं मॅनेजमेंट कसं आहे, तिचे प्रोजेक्ट्स, बॅलन्स शीट, PE रेशो, EPS रेशो, तिची डेप्थ वगैरे. त्याचबरोबर कंपनीचा चार्ट बघायचा. कंपनीचा चार्ट आणि तिचे फंडामेंटल्स मॅच होत आहेत का हे पाहायचं. आता हे सगळं कसं बघायचं, कसं ॲनालाइज करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओच्या शेवटी एक प्रो टिप देऊ इच्छिते. कुठल्याही कंपनीचे स्टॉकचे फंडामेंटल्स नंतर चेंज होतात, पण त्याआधी चार्ट चेंज होतो. त्यामुळे टेक्निकल ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.